गोवा सुरक्षा मंच आणि शिवसेनेन निमणे युतीची अधिकृत घोषणा केली। गोवा सुरक्षा मंचाकडे युती करपी शिवसेना पहिली। सकाळी सुभाष वेलिंगकार आणि शिवसेनेचो फुडारी संजय राऊतान एकठांय येवन 2017 विधानसभा वेंचणुकेक युतीची घोषणा केली। शिवसेनेकडेन युती केली तरी गोवा सुरक्षा मंचान अजूनही मगोक युती खातीर दारां उक्ती दवरल्यात। 30 नोव्हेंबर मेरेन रावतले म्हणून मंचाच्या फुडाऱ्यांनी सांगला। शिवसेनेसारखी बलाढ्य संघटना पक्ष आमच्यात विलीन होत आमच्याकडे युती करतात आणि त्यामुळे आम्ही जी पूर्वी घोषणा केली होती त्या घोषणेला म्हणजे आपण सरकार देऊ ह्या घोषणेला एक पक्केपणा जो आहे आणि एक दृढता जी आहे ती प्राप्त झाली आहे आजच्या युतीमुळे। गोवा सुरक्षा मंच, शिवसेना व गोवा प्रजा पार्टीची युती गोव्याच्या जनतेचे सर्व प्रश्न जे आहे ते हाताळणार। मग शिक्षणाचं इंग्रजीकरण, संस्कृतीचं पाश्चात्तीकरण, कॅसिनो, कुळमुणकार कायदा, ड्रग्स, महागाई, बेरोजगार इत्यादी सगळे प्रश्न जे आहेत आपण समर्थपणे ही युती जी आहे ती हाताळणार असं वचन मी युतीच्या वतीने सगळ्या गोव्याच्या जनतेला देऊ इच्छितो। हा स्वीकार मनानं आधीच झालेला आहे। आज अधिकृतपणे आपण मंचावरती एकत्र या युतीचा स्वीकार करतोय। मनापासून झालेली युती आहे, दिल और दिमाग से। ही फक्त राजकीय युती नाही, ही एक भावनिक युती आहे असं मी मानतो। आणि जेव्हा युती भावनेनं होते, विचाराने होते, तेव्हा ती अभेद्य असते, अतूट असते असं मी मानतो आणि ही युती आज झालेली आहे। गोवा सुरक्षा मंच शिवसेनेसाठी उत्तर गोव्यात 3 मतदारसंघ जो आहेत ते शिवसेनेसाठी सोडलेले आहेत। त्याच्यापैकी पहिला मतदारसंघ आहे तो पेडणे, दुसरा मतदारसंघ थिवी आणि तिसरा मतदारसंघ सालीगाव। दक्षिणेतील 2 मतदारसंघ शिवसेनेसाठी सोडलेले आहेत। एक मतदारसंघ वास्को आणि दुसरा मतदारसंघ कुंकळी असे एकंदर 5 मतदारसंघ जे आहेत त्या मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार येणाऱ्या निवडणुकीत जिंकून येण्यासाठी उभे राहणार। 15 डिसेंबर पर्यंत सगळे उमेदवार आम्ही जाहीर करतो। 15 डिसेंबर पर्यंत 15 डिसेंबरला जाहीर करून त्यानंतर सर्व युतीतले जे पक्ष आहेत त्यांची एक जाहीर सभा, जाहीर मेळावा प्रचाराच्या संदर्भातली घेण्याचं ठरत आहे आणि त्यासाठी मुंबईतून उद्धव ठाकरे सुद्धा येणार आहेत। आणि जे मतदारसंघ आता शिरोडकर साहेबांनी जाहीर केलेत 5, त्यातला एखाद दुसरा मतदारसंघ कदाचित मागे पुढे होऊ शकतो असं आमचं चाललेलं आहे। एखादा बदलू शकतो, ओपन आहे ते। पण जे मतदारसंघ आम्हाला त्यांनी दिलेले आहेत तिथे आम्ही निष्ठेनं आणि ताकदीनं लढू। याच्यानंतर एक गोष्ट स्पष्ट जाता की मगो बरोबर आता युतीची शक्यता आणि उडवणा ना एक कशा असा की आता कार्यकर्त्यांचा आग्रह असा की तुम्ही कितले वेळ वाट पळयतले आणि इलेक्शन लागी पावले आणि त्यामुळे आमची एक 30 नोव्हेंबराक एक प्रमुख कार्यकर्त्यांची महत्वाचे जे डिसिजन मेकिंग जी बॉडी आसा तांची बैठक जातली आणि ते बैठकीन फायनल जातले की आम्ही आता वाट पळप काय फुडें वचप हे ते बैठकीन निर्णय जातलो। 30 नोव्हेंबर चड वेळ ना, त्या टायमार विचार करूं येता। पण आमकां जर समज ते सोयीचें जाता, गैरसोयीचें जायना जाल्यार आमी त्याच्या खातीर सुद्धा आमी 30 नोव्हेंबर ही मगो खातीर शेवटची तारीख त्या दिसा आमचो निर्णय जातलो। सरकारान शेक वाटले, लायसनां दिली ना म्हणून शेकवाले सरकाराचेर परत चाळवल्यात। संघटनेचे बसके शेकवाल्यांनी जीएलआयचेर फोग काढलो। शेक बंद आशिल्ल्यान शेकवाल्यांचो धंदो सध्या हॉटेलवाले व्हरता म्हणून ते बेजारल्यात। तांणी पर्यटन भवनाचेरूय मोर्चा व्हेलो। डेप्युटी टुरिझम डायरेक्टरान लायसनां रोखडीच दिता म्हणून सांगून तांकां धाडले।
इतले पैसे घेऊन आमकां लायसन्स दिना आनी आमचे इवन डिपॉझिट पासून आहले 4 वर्सांचे जाले डिपॉझिट घेवन आहा सो हे सिस्टम कितें डिपार्टमेंटाचे हे पुसाक फास्ट जावपाक जाय म्हणून आमी GLाक दिल्लें GLूय म्हाका दिसता सगळे पैसे हापाचेच रॅकेट आयज हे रेडी जावपाक जाल्लें GLाक फास्ट करतले म्हणून GLाक दिल्ले पूण आयज 20 दीस जाले GLाकूच काडचे आनी आमकां जे मॅन्युअली करताले तें करून दिवचें आमकां GLा कडेन जायना जाल्यार हो हे सगळो बोगस डिपार्टमेंट GL म्हणटा तें पैसे करपाचे कांयच ना 15% or 20% तांकां GLाक आमी कितें फारीक करपाचें तुमकडे जायना जाल्यार आज 15-20 दीस जाले आमी कितें साफर जावपाचें सो मागता टुरिझम डिपार्टमेंटान GL काडला तें काडून भायर मारा म्हणून नाका आमकां GL हाली कमिशन हापाक हाडून बसयला थिंगा मिटिंगे उपरांत चॅकवाल्यांनी पणजे पर्यटन भवनाचेर मोर्चा व्हेलो आतां तेमी SMS धाडले थोड्यांक SMS धाडले पेमेंट करा म्हणून आमी मागता फाल्यां ओपन दवरून सांगला तेका सो आमी आतां पेमेंट केलें म्हणटकीर इमिजिएटली आमकां लायसन्स इश्यू करूंक शकता लायसन्स इश्यू करता म्हणटा इमिजिएटली सांगला तेमी इश्यू करता म्हणून म्हाका आयज आमची आतां तिसरें एज्युकेशन जालें तिसरे दिसा आमचें हें जालें आतां म्हाका दिसता लायसन्स घेवपाकूय आनी एक करपाक पडटलें हो डिपार्टमेंटान कामूच अशें लोकांक फोटोवपाचें आनी फोटोन आमचे सुद्दां बिल्डींग बांदले आनी आमकां रस्ते बांदले 2 म्हयने गेले आतां 2 म्हयने प्रुडंटा खातीर व्हिडिओ जर्नलिस्ट तुकाराम मराठे येता ते इलेक्शन एकला चलो म्हणून सांगून राष्ट्रवादी काँग्रेसीन कॅन्डिडेटाचे पयले लिस्ट जाहीर केले वास्को जुजे फिलिप बाणावली चर्चिल कुठ्ठाळे नेली रॉड्रिग्स नुव्या विन्सेंट रॉड्रिग्स आणि सालिगांव देवानंद नायक ह्या 4 उमेदवाराची घोषणा केली मोपा हो आपलो प्रोजेक्ट आणि मोपाक लागून दाबोळीचेर कांयच परिणाम जावचो ना हाची काळजी तेच वेळार घेतल्या म्हणून आदलो सिव्हिल एव्हिएशन मंत्री पटेल सांगता Our President, Mr. Jose Philip D'Souza will contest from Vasco constituency, and our senior leader and former CM, Mr. Churchill Alamao, will be contesting from his constituency of Benolim. We will also be having candidates to the constituency of Kortaling, that is Nelly Rodrigues. Nove, we are going to have Mr. Vincent Rodrigues, and in Saligao we are going to have Mr. Devanand Naik. This is our first list of candidates which we are announcing. Saligao is Devanand Naik, and in the next week or two we will be announcing further candidates. Yes, they have been talking. As I said, many political parties are talking, and in due course you will see many Congress leaders who are current MLAs and sitting legislators are also not going to contest on the Congress ticket. So Congress should not be sitting on a high horse also. They should also understand reality. मोपा आपलो प्रोजेक्ट मोपाक लागून दाबोळीचेर कांयच परिणाम जावचो न्ही म्हूण आपल्या तेन्नाच्या कॅबिनेटान खबरदारी घेतल्या म्हूण आदलो केंद्रीय सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर प्रफुल्ल पटेल म्हणटा मैं खुद सिविल एविएशन मिनिस्टर था तब मैंने डिसीजन ये लिया था कि मोपा बने कोई हर्ज नहीं पर डाबोलिम बंद नहीं होगा और इसीलिए वो डिसीजन केंद्र सरकार ने वो डिसीजन लिया। कोई भी देखिए स्टेट का डेवलपमेंट होता है या विकास होता है वो एक बात है, लेकिन एग्जिस्टिंग व्यवस्था या एग्जिस्टिंग कुछ नुकसान न हो और वो कंटिन्यू हो, ग्रो हो, और इसीलिए डाबोलिम का एयरपोर्ट बनाने का काम ये जो आज दिख रहा है वो मेरे वक्त का ही है। इसका क्रेडिट किसी ने गलत अन्यथा लेना नहीं चाहिए। प्रुडंटा खातीर व्हिडिओ जर्नलिस्ट तुकाराम मराठे। घेऊया एक ब्रेक।